सकाळचं होतं तिकडे. नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गॅदरिंग चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आजचा काय रेसिपी ब्लॉग नाही, हा विशेष ब्लॉग आहे. आम्ही आज एका मंदिरामध्ये गेलो होतो फिरायला. त्या मंदिराचं नाव आहे इस्कॉन टेम्पल. श्री राधाकृष्णाचं मंदिर आहे. एकदम छान मंदिर आहे. सुरेखा, तू गेली होतीस ना? सांग त्या मंदिर कसं आहे ते, बघितलंस ते? छान मस्त मंदिर आहे. ते इथेच आहे कात्रज कोंढव्याला, आणि कात्रजच्या इथून जवळ आहे, एकदम डेपोच्या इथनं जवळ आहे. तर मस्त मंदिर आहे. आतमध्ये राहण्याची, खाण्यापिण्याची, मुलांना खेळण्याची सगळ्याची सोय आहे तिथे. छान आहे, कोरीव काम वगैरे आतमध्ये मस्त आहे. तिथेच बालाजीचं पण मंदिर आहे. म्हणजे तुम्हाला तिरुपती बालाजीचं दर्शन केल्यासारखं होतं तिथे गेल्यावर. तिथे गेल्यानंतर वातावरण प्रसन्न वातावरण वाटतं. तुम्ही जायला पाहिजे, सगळ्यांनी ते मंदिर बघायला पाहिजे. तर मंडळी, सगळ्यांनी नक्की जाऊन ते मंदिर बघा आणि कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून सांगा.